या आधी वाईन प्यायलायस का कधी? ओके, सो टेस्ट करणार थोडी. सो आम्ही आता पनवेलवरनं निघत आहोत अँड इट्स अ ब्रो ट्रिप. आम्ही दोघंच आहोत फक्त आणि स्पृहा नाही आहे आपल्याबरोबर या ट्रिपमध्ये कारण तुम्ही प्रथमेशला याआधी आमच्या काही ब्लॉग्समध्ये पाहिलंच असाल. मी आणि प्रथमेश एकमेकांना लहानपणापासूनच ओळखतो. मुरुडला आमचं घर शेजारी आहे, तसं आम्ही एकमेकांचे शेजारी, पण नातं भावंडांसारखं. प्रथमेश अलिबागला राहतो. तो आदल्या दिवशी पनवेलला आला होता आणि आम्ही सकाळी साधारण 9 वाजता घरातून निघालो. पनवेल ते वैतरणा साधारण 150 किलोमीटरचं अंतर आहे आणि तिकडे पोचायला साधारण 3.5 ते 4 तास लागतात. कल्याण शहापूर मार्गे गेलो की कसारा आणि इगतपुरीच्या घाटवाटा ओलांडून जावं लागतं. साधारण 11:30 वाजता आम्ही आदगावपर्यंत पोचलो. आम्ही आता आदगाव क्रॉस केलेला आहे आणि तिथे आम्हाला प्रथमेशचा मित्र भेटलेला. प्रथमेशला ॲक्च्युली माहीत नव्हतं आपण ह्या रूटनी जातोय. त्याला बोललो आदगावाला, तर म्हणाला की अरे माझा मित्र इथेच राहतो. तरी मी त्यांनी कॉल केला, तो भेटायला आला. आम्ही तिथे एक कॉफी ब्रेक घेतला ॲक्च्युली आणि परत पुढे जातोय. इथून आता एक ऑलमोस्ट 1.5-2 तास दाखवतोय अजून इगतपुरी. आम्ही ॲक्च्युली वेलोन वाईन यार्डला जातोय. बेसिकली ज्या लोकेशनला आम्ही जातोय आता, एक 3 वर्षापूर्वी म्हणजे माझ्या आणि स्पृहाच्या 3rd ॲनिव्हर्सरीला आम्ही तिकडे गेलो होतो आणि ते मला लोकेशन इतकं आवडलं की मी परत तिकडे जायचा प्लॅन केला. अँड दिस टाईम विथ प्रथमेश. इट्स बीन लॉंग. आम्हाला दोघांना एक ट्रिप प्लॅन करायची होती, बट टाईम आणि लोकेशन ठरत नव्हतं. फायनली ते डिसाईड झालं आणि जातो आता. बेसिकली 2023 मधली माझी पण ही पहिलीच ट्रिप आहे, कारण डिसेंबरमध्ये आम्ही दिव्यागरला गेलेलो. त्याच्यानंतर पुढचे 4 महिन्यात आम्ही काहीच प्लॅन नव्हतं केलं आणि आता लॉंग विकेंड आहे 1 मेचा आणि जातोय आम्ही इगतपुरीला. सो प्रथमेश आपण आता वेल्लोन वाईन यार्डला जातोय. सो बेसिकली नाशिकमध्ये आहे आणि नाशिक इज नोन फॉर वाईन्स, बेसिकली ग्रेप्स अँड वायनरीज. तू याआधी वाईन प्यायलायस का कधी? ओके, सो टेस्ट करणार थोडी. ओके, लेट्स सी. सो नाशिकमध्ये तुम्हाला माहीत असेल सुला वाईन यार्ड आहे, विच इज वेल नोन. सुला वाईनच्या जरा पुढे यॉर्क वायनरी आहे, बट आम्ही त्या रूटला नाही जात आहोत. ते बेसिकली गंगापूर डॅमच्या साईडला आहे. आम्ही वैतरणा साईडला जातो आहे. वैतरणा इज अ व्हेरी गुड लोकेशन. वैतरणा डॅम आहे बेसिकली तिकडे आणि त्याच रूटला हे वेलोन वाईन यार्ड आहे. थोडंसं ऑफ ट्रॅक आहे, म्हणजे आउटस्कर्टला आहे बेसिकली, बट इट्स अ गुड लोकेशन. सो लेट्स एक्सप्लोर. चलो. थोड्या वेळात कसाराला पोचलो आणि भरपूर ट्रॅफिक सुरू झाली. कसारा घाट. घाटात ट्रॅफिक होती म्हणून आम्ही गाडी आतून काढली कसारा स्टेशन जवळून आणि तिथे पण खूप ट्रॅफिक होती. सो
गुगल मॅपवर भरोसा करायचा की नाही हा खूप मोठा डिबेट आहे. कसारा घाटातून वर आलो आणि साधारण 1:30 वाजता इगतपुरीला पोहोचलो. इगतपुरी म्हणजे सुंदर आणि पावसाळ्यात पाहण्यासारखे ठिकाण आहे. आणि ड्रायव्हर दमलेला आहे. लॉंग विकेंड आणि भरपूर ट्रॅफिक याचा खूप जवळचा संबंध आहे. आम्ही 9 वाजता पनवेलवरून निघालो आहे. 2 वाजले, अजून इगतपुरीमध्येच आहोत. अजून 1 तास लागेल आपल्याला बेलून वाईन यार्डला पोचायला. बट खूप ट्रॅफिक आहे परत इकडे इगतपुरीमध्ये. लास्ट टाइम पण आपली जी आधीची सिरीज होती घाटवाटाची, जी आपण महाबळेश्वरला गेलेलो, तिकडे पण सेम सिच्युएशन, लॉंग विकेंड आणि ट्रॅफिक. सेम सिच्युएशन इकडे पण आहे. लेट्स गो. हळूहळू ट्रॅफिकमधून सुटलो आणि वैतरणाकडे जायला निघालो. नाशिकच्या सुंदर घाटवाटा, डोंगर कपाऱ्यातून हिरवेगार झाडी पाहत गाडी पुढे जात होती. आणि 3 वाजता आम्ही वैतरणाला आमच्या पहिल्या ठिकाणावर पोचलो. वेल्लोन वाईन यार्ड्स हे इगतपुरीमध्ये कवनई गावामध्ये वसलेले एक बुटीक वाईन इस्टेट आहे. हो, सो फायनली आम्ही पोचलेलो आहोत. 9 वाजता निघालेलो आणि आता 3 वाजलेत. खूप भूक लागलेली आहे. जाऊन पहिला आम्ही लंच करणार आहोत आणि मग हे प्रॉपर्टी पण एक्सप्लोअर करू. चलो. वेल्लोन वाईन यार्ड्स हे रिसॉर्ट कम रेस्टॉरंट आहे. मलाका स्पाइस चेनमधील एक रेस्टॉरंट इथे स्थित आहे आणि एक वायनरी आहे जी प्रीमियम फ्रेंच शैलीतील वाईन तयार करते. व्हाईट, रोज, रिझर्व्ह रेड आणि डेझर्ट वाईन अशा विविध प्रकारच्या ग्रेप वाईन इथे उपलब्ध आहेत. रेस्टॉरंटच्या बाल्कनीमधून दिसणारे सुंदर डोंगर, मुखाणे धरण आणि द्राक्षबाग एकूणच नयनरम्य दृश्य आहे. त्यामुळे वाईन प्रेमींसाठी हे एक सुंदर आश्रयस्थान आहे. वेल्लोन वाईन यार्ड्समध्ये तयार होणारी कॅबरनेट सॅव्हिग्नॉन ही रेड वाईन माझी सर्वात आवडती. मी आणि प्रथमेशनी आस्वाद घेतला. आणि वाईनच्या चवीबरोबर जिभेवर साथ देण्यासाठी मलाका स्पाइसचे स्पायसी आणि टेस्टी फूड. उशीर का होईना पण पोटाची अगदी उत्तम सोय झाली. कवणाईसारख्या सुंदर गावामध्ये स्थित असलेले वेल्लोन वाईन यार्ड्स भारतातील पहिले वाईन व्यावसायिक शैलेंद्र पै यांनी 2009 मध्ये देशातील पहिले बुटीक वाईन म्हणून स्थापना केली. आणि अशा निसर्गरम्य वातावरणात वाईन पिण्याचा अनुभव अगदी अविस्मरणीय आहे. प्रॉपर्टीच्या पुढच्या बाजूला सुंदर गार्डन आहे. मागच्या बाजूला द्राक्षाचे बाग आहेत आणि राहण्यासाठी रूम्स पण आहेत. लंच केलं, प्रॉपर्टी एक्सप्लोअर केली आणि पुढच्या ठिकाणी जायला निघालो. इगतपुरीमध्ये असलेले वैतरणा डॅम आणि लेक हे खूपच सुंदर ठिकाण आहे. सो गाईज, आम्ही वेल्लोन वाईन यार्डवरून निघालेलो आहे आणि आता वैतरणाला आलेलो आहोत. वैतरणा खूप छान लोकेशन आहे. रोड आहे आणि रोडच्या दोन्ही बाजूला पाणी आहे. सो गाईज, फायनली आम्ही रिसॉर्टवर पोचलेलो आहोत. खूप छान रिसॉर्ट आहे. तर पाहायला विसरू नका ब्रो ट्रिपचा पुढचा भाग.